हाय फ्रेंड्स, आज सुरेश भटांचा स्मृतिदिन. सुरेश भट माझ्या मनाच्या अगदी जवळचे कवी आहेत. गीतकार आणि गझलकार म्हणून पण त्यांना गझल प्रभू म्हटलं जातं. सुरेश भटांची खरी ओळख झाली कॉलेज लाईफमध्ये. बालपणी तोंड ओळख होती, पण तेव्हा गाणी माहीत असायची, पण गीत कोणाचं आणि काय याची काहीच कल्पना नसायची. ओठात तेव्हा गाणी रेंगाळायची. तेव्हाचं आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात सखी, हे गाणं गुणगुणलं जायचं. त्याबरोबरच रेडिओवर ऐकलेलं. त्यावेळेस रेडिओ ऐकायची खूप प्रथा होती आणि त्यावर सकाळीच हे गाणं यायचं. चल उठ रे मुकुंदा, झाली प्रभात झाली, बाहेर चांदण्यानं अलकेच जाग आली. चल उठ रे मुकुंदा. कॉलेजमध्ये गेल्यावर कळलं ही गाणी सुरेश भटांची आहेत. गझल प्रभू म्हणून त्यांच्या परिचयाबरोबरच हे गीत प्रकार पण त्यांनी ताकदीने हाताळले. आणि जसं की ते भावगीत कॉलेज लाईफमध्ये खूप आवडायचं. खूप स्पर्धांमधून गायलेलं. मेहंदीच्या पानावर मन झुलते ग, जाईच्या पाकळ्या दवजून चलते ग, मेहंदीच्या पानावर. हे असेल किंवा मग तरुण आहे रात्र जुनी, राजसा निजलास गारे, राजसा निजलास गारे. आहा, किती अर्थवाही रचना न. हृदयनाथांनी तितक्याच ताकदीनं ह्या गाण्यांचं सोनं केलं. काही झाली तर अखंड गुणगुणाव्या अशा. जसं की मलमली तारुण्य माझे तू पहाटे पांघरावे, मलमली तारुण्य माझे. हे असेल किंवा मालवून टाक दीप, चेतवून अंग अंग, राजसा किती दिसात लाभला निवांत संग, मालवून टाक दीप. एक शांत सुकून शब्द आणि सुरांच्या साथीचा मिळतो. अजून एक भावगीत त्यानं तर कहरच केला होता. रंग माझा तुला, गंध माझा तुला, बोल काही तरी बोल माझ्या फुला, रंग माझा तुला. हे असेल किंवा चांदण्यात फिरताना माझा धरलास हात, सखया रे आवरही सावरही चांदरात चांदरात. अविस्मरणीय गीत आहे आणि शब्दांची जादू हृदयावर पेलणारं एक असंच गीत आहे त्यांचं. मी मजहरपूर बसले ग, मी मजहरपूर बसले ग, सखी मी मजहरपूर बसले ग, मी मजहरपूर. किती अजरामर गाणी. त्यांच्या काव्याची ही जी गीतं झाली ना, ती सुगम संगीतात अतिशय अजरामर झाली आणि ठरली. त्यानंतर आलेलं निवडून चित्रपटातील केव्हा तरी पहाटे उलटून रात गेली, केव्हा तरी पहाटे
या गीताने तर अविश्रांत मनावर राज्य केलं. त्यानंतर आलेलं उंबरठा पिक्चरचं सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या तुझेच मी गीत गात आहे अजूनही वाटते मला की अजूनही चांदरात आहे सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या. हे क्लासिक गाणं ठरलं. स्मिताचा लाजवाब अभिनय, लताचे सूर, एक अजरामर कलाकृतीचा संगम असे हे गीत ठरलं. त्यांची असंख्य अशी गीतं मनावर गारूड करून आहेत. एक सुगम संगीताचं विश्वच त्यांनी उभं केलं. ही सर्व गीतं मी आज त्यांना आदरांजली म्हणून आठवली. अशी असंख्य गाणी आहेत. गझल तर खूप आहेत. यामध्ये मी भावगीत, भूपाळी अशी दुसरी